ठाणे महापालिका क्षेत्रात असलेल्या दिव्या शहरात मागील काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे खड्ड्यांच्या त्रासापासून मुक्तता व्हावी म्हणून नगरसेवक आणि माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी इतर शिवसेना नगरसेवकांनी रस्त्यांची पाहणी केली आणि रस्त्यावरील खड्डे बुजवायच्या सूचना दिल्या. गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. आगासन रोड, साबे रोड, शिळफाटा, दिवा रोड आणि दिव्यातील इतर अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्यांची चाळण झाली आहे. मात्र वारंवार तक्रारी करून देखील कोणीच लक्ष देत नसल्याचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. तर जुलै महिन्यात खड्डे बुजवले होते आणि आताही खड्डे बुजवणार असं शिवसेना नगरसेवक तथा माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी सांगितलं. शहरातील सर्वच रस्ते मंजूर होते, प्रत्यक्षात काम देखील सुरू झालेलं होतं, पण कोविड-19 लॉकडाऊनमुळे ही सगळी कामं थांबलेली आणि त्यात सुरू झालेल्या मोठ्या प्रमाणाच्या पावसामुळे रस्त्यात बहुतांश ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे जुलै महिन्यात देखील बुजवण्यात आले होते आणि आता पुन्हा गणेशोत्सवापूर्वी ते पूर्णतः बुजवले येतील आणि बुजवण्याचं काम देखील प्रत्यक्षात सुरू आहे. मात्र चांगल्या प्रकारे खड्डे बुजवा, अन्यथा खड्ड्यांसाठी वापरण्यात येणारा निधी खड्ड्यात न जाऊ असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलाय.